केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतल्यानंतर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सद्या बोलते मुलाकात क्या के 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 राजनीतिक विषयों पर चर्चा अभी पार्लियामेंट शुरू है और पिछले हफ्ते में आया था तो और पार्लियामेंट शुरू है तो मैं आते रहता हूं और हमारे सांसद जो है उनके साथ भी मंत्री जी की मुलाकात हुई है कुछ हमारे सांसदों के आ, कुछ चुनाव क्षेत्र के काम थे कुछ मुद्दे थे उस पर भी चर्चा हुई और कल एनडीए के बैठक में भी आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने मंत्री जी के भी बारे में बहुत अच्छा कहा कि सबसे ज़्यादा गृहमंत्री का, का, का काम करने वाले अमित भाई और, और आगे भी बहुत काम करना है तो का भी सम्मान करना था और बाकी तो ठीक है पार्लियामेंट शुरू है तो मैं आया हूँ यहाँ पर सर हाथी, और... हाथी को लेकर बड़ा मुद्दा चल रहा है महाराष्ट्र में क्या हाथी को भी लेकर मुद्दा चल रहा है कोल्हापुर में ये सही बात है और एक इमोशन लोगों में है और उस पर भी राज्य सरकार हमारे माननीय मुख्यमंत्री जी ने भी बैठक ली हुई थी और ये उसको लीगल प्रोसेस जो है उसे करने के लिए राज्य सरकार भी सुप्रीम कोर्ट में पार्टी बन जाएगी और लोगों के इमोशन के साथ जो जुड़ा हुआ मुद्दा है वंतारा जो है वो भी सुप्रीम कोर्ट में पार्टी बनेगी तो निश्चित रूप से जो है सुप्रीम कोर्ट का आदेश है और इसलिए लीगल प्रोसेस तो अपने को करनी पड़ेगी लेकिन उसके साथ लोगों की भावनाएं जुड़ी हुई है और तो इसलिए सरकार जो है आ, लोगों के भावना का भी सम्मान करती है और इसलिए हम जरूर लीगल प्रोसेस करके इसमें सुप्रीम कोर्ट में आ, लोगों की जनता की जो भावना है उसको रखने की कोशिश करेंगे सर बीएमसी चुनाव को लेकर भी कोई चर्चा हुई है क्या? हाँ चुनाव तो बीएमसी के भी हैं और लोकल बॉडी इलेक्शन के सभी चुनाव हैं कई कारपोरेशन्स से जिला परिषद है नगर परिषद है इस आ, सभी चुनाव है तो उसके बारे में भी चर्चा हुई है हम महायुति जो हमारी है अलायंस गठबंधन जो है हम मिलकर साथ में लड़ेंगे लेकिन साहब जो राज ठाकरे जैसे लोकसभा जैसे लोकसभा हमने जीता है विधानसभा हमने महायुति ने जीती महा हुई है वैसे ही लोकल बॉडी इलेक्शन भी महायुति ने जी राज्य राज ठाकरे और उद्धव ठाकरे एक है इसका चुनाव पर कितना असर होगा राज ठाकरे उद्धव ठाकरे देखिए हर एक पार्टी को चुनाव लड़ना लोकशाही में हर एक का अधिकार होता है तो किसके साथ गठबंधन करना अलायंस करना युति करना आगाड़ी करना ये अपने अपने पार्टी के अपने अपने अधिकार हैं लेकिन मैं इतना ही कहूँगा कि महायुति जो हमारी महाराष्ट्र में पिछले ढाई साल से मैं चीफ मिनिस्टर था तब किए हुए काम लोगों के सामने है तब किया हुआ विकास लोगों के सामने है, आज हमारे देवेंद्र जी हैं उनके आ, वो और हम सब टीम मिलकर दूसरी नींद का काम कर रहे हैं हमारी दूसरी नींद शुरू हुई है और इसलिए जो काम हमने किया है उसके बलबूते पे महाराष्ट्र में लोकल बॉडी इलेक्शन महायुति पूरी ताकत से जीतेगी राज्य के जो विषय आपने उठाए होंगे उसके अलावा जो भी मुद्दे उठाए होंगे अमित शाह जी के साथ क्या आश्वासन आपको नहीं आश्वासन क्या अभी कुछ मैं थोड़ी कुछ निवेदन लेके या मांगने को कुछ आया नहीं तो आश्वासन का बात होता नहीं और हमारे हम क्या, हम पिछले पिचले सालो से हमारी शिवसेना बाळासाहेब ठाकरे तेव्हा काही खासदारांचे प्रश्न होते त्याबाबतच अमित शहा यांची भेट घेण्यासाठी आणि गृहमंत्री म्हणून सर्वाधिक त्यांचं ते कार्यकाळ त्यांनी पूर्ण केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यासाठी मी दिल्लीमध्ये आल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे जवळपास अर्धा तास एकनाथ शिंदे आणि अमित शाह यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टात पार्टी होणार आहे वणतारा देखील पार्टी होणार आहे तिथे खरं म्हणजे एक जनभावना आणि लोकभावनेचा विषय निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे सरकार शेवटी जनभावनेचा आदर करणारं आपलं सरकार माहिती सरकार आहे त्यामुळे जे काही सुप्रीम कोर्टाचा आदर ठेवून जे काही कायदेशीर ज्या बाबी आहेत त्याची पूर्तता करणं हे देखील त्या बाबतीमध्ये गरजेचं आहे पण सरकार जनभावनेचा आदर करणार जनभावना त्यांच्या त्यांना देखील सदीच्या भेट मी त्यांच्यासोबत देखील घेणार आहे आणि सदीच्या भेट त्यांची घेणार आहे उद्धव ठाकरे पण आज राजधानी दिल्लीत काहीच वेळात पोहोचणार आहेत आणि ते सांगतात की ते रेडी आहेत सगळ्या सीट्स वरती लढ लढणार आहेत आपण आपली भूमिका असेल स्थानिक स्वराज्य समोर निवडणुकीत ते आता त्यांच्या महाविकास आघाडीचं बोलत ना मी तर महायुतीमध्ये दे आहे दे देखील तुमच्यावर दिल्ली येण्यावरती टीका करतात मात्र ते तीन दिवस दिल्लीत थांबणार आहे आता मग त्यांच्यावर काय बोलायचं आम्ही मी तर जाहीरपणे भेटतोय खासदारांसोबत भेटतोय आणि काही सकारात्मक ज्या काही जे प्रकल्प आहेत केंद्र आणि राज्य सरकार मिळून जे काही प्रकल्प सुरू आहेत त्या बाबतीमध्ये चर्चा करतोय पण त्यांची चर्चा कशावर आहे हे तुम्ही त्यांना विचारा ना उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत आणि आमच्यावर टीका करण्याच्या ऐवजी मी तर खुल्या मितो आणि दिल्लीमध्ये अधिवेशन सुरू आहे आणि मी लपून छपून काय काम करत नाही मी करतो सगळं सगळ्यांच्या समोर करतो उपराष्ट्रपती पदासंदर्भात काही चर्चा केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यासोबत झाली कारण एनडीएचे घटक पक्ष आहात एनडीएची काल बैठक झाली खासदार आमचे होते डॉक्टर श्रीकांत शिंदे होते एनडीएची चांगली बैठक झाली आणि उपराष्ट्रपती पदाच्या सोबत सोबत आम्ही आहोत आहोत धन्यवाद उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे माध्यमांना प्रतिक्रिया देत होते <से> दिल्ली दौरा हा नेमका कशासाठी आहे याची माहिती एकनाथ शिंदे यांनी दिली